नमस्ते मित्रांनो, आज आणि परत आम्ही चाललोय तुम्हाला दाखवण्यासाठी एक हिडन प्लेस. या हिडन प्लेसला जाताना तुम्हाला एक नंबर असं वातावरण बघायला भेटणार आहे. आणि या रोडवरती आमच्या गाड्या स्लिप होत होत्या म्हणून आम्ही चालत चाललेलो. आणि इथं बघू शकता साई आमचं पळत आलाय. आणि जर तुमच्याकडे ऑफ रोडिंग बाईक्स असल्या तर तुम्ही इथं नक्कीच घेऊन येऊ शकता, कारण की हा रोड ऑफ रोडिंग साठी एक नंबर आहे. आणि इथे एक मामा बघू शकता तुम्ही, ह्यांना विचारूया चला इथं प्राणी कोणते कोणते येतात. इथं आता मोर आहेत, तांडुकर, साळींदर आणि गवीरेड. इथलं वातावरण बद्दल सांग, कसं आहे इथलं वातावरण? एकदम एक नंबर आहे. इथलं वातावरण काय एक नंबर आहे. हवा स्वच्छ आहे. इथं आल्यावर रिलॅक्स वाटते का? रिलॅक्स दिवसभर शेअर चालतं बघा.